नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गजानन गुंड यांच्या खरबुजाच्या प्लॉटवर। तर मित्रांनो, यांच्याकडून आपण कोणत्या पद्धतीने लागवड करावी आणि यातून कसे जास्त उत्पन्न घ्यावे याबद्दल माहिती पाहणार आहोत। तर मित्रांनो, चला सुरू करूया। नमस्कार साहेब, आपला परिचय द्या। नमस्कार सर, मी गजानन नागनाथ गुंड, राहणार बोसे। हे आता खरबुजाची प्लॉट मध्ये आहे चालूला। किती एकराचा प्लॉट आहे साहेब आपला? आपला प्लॉट आहे एकराचा खरबूज लागवड केली आहे आपण। ओके, यात आपण या खरबूज लागवडीसाठी पूर्व मशागत काय काय केलेली आहे? आपले आता पहिला ऊस होता, ह्यात नांगरटी वगैरे पुन्हा रोटर वगैरे मारून रान भुसभुशीत केले। ओके, त्यामध्ये आपण शेणखत वगैरे किती टाकलेले? हा, शेणखत टाकला आपण, एक 4 टेलर शेणखत टाकलं होतं पहिल्यांदा, पुन्हा रोटर मारला। 1 एकरासाठी आपल्याला किती खरबूज किती रोपे लागलेले आहेत? 6000 रोपं लागली। 6000 रोप। रोपातील अंतर किती ठेवलेलं आहे आपण? या रोपांचा अंतर आहे 6 फूट। 6 फूट ठेवलेलं आहे। ही जी खरबुजाची जात कोणती आहे आणि किती जाती असतात आणि त्यापैकी ही कोणती जात आहे? 4 जाती आहे, कोणत्या? कुंदन आणि लॅगवॉडची। ही कोणती आहे आपल्याकडे आहे ती? आपल्याकडे बॉबी लावली आपण। हे सर्व रोपे आपण कोठून खरेदी केलीत आणि किती रुपयाला एक रोप मिळालं? एक रोप बसतंय आपल्याला 3 रुपयाला। आणि ही गणेश हायटेक नर्सरी गोटी, तिथून घेतलेले आहेत रोप। रोपातील अंतर आणि बेडमधील अंतर किती ठेवलेलं आहे आपण? बेडमधलं अंतर म्हणलं तर एक 7 फूट ठेवलं तरी चालतंय आणि 6.5 फूट ठेवलं तरी चालतंय। आणि मल्चिंग पेपर वरून टाकणं कंपल्सरी आहे। मल्चिंग पेपरवर आपला किती खर्च झालेला आहे? मल्चिंग पेपर एक 5000 पर्यंत एकरी जातोय। 5000 पर्यंत एकरी? हां। यावर फवारण्या वगैरे कोणकोणत्या कराव्यात? दवण्या, भुरी, ओके, पुन्हा थ्रिप्स व्हायरसचा, नागाळी, जास्तीत जास्त नागाळी आणि थ्रिप्स आणि भुरी। मग याच्या किती दिवसाच्या अंतराने फवारण्या कराव्या लागतात? 1 दिवसाड एक फवारणी। 1 दिवसाड एक फवारणी। वातावरण अवलंबून। एकरी अपेक्षित उत्पन्न या एकरामधून किती आहे आपल्याला? मागील वर्षा अंतरात म्हणलं तरी आपल्याला 4.5 लाख रुपये झालते एकरामध्ये। आणि खर्च किती झाला होता त्याच्यावर? खर्च त्याला 80,000 रुपये। साठी रासायनिक खते कोणकोणती देणार आहात आपण? रासायनिक 13-045, 13-40, 13, पुन्हा 12-61, 50-50। हे पूर्ण लिक्विड आणि ठिबकमधून देणार आहात? ठिबकमधून। मग या प्लॉटसाठी आपल्याला ठिबकसाठी किती खर्च झालेला आहे? ठिबकसाठी खर्च 9000 रुपये झाला। 9000? कोणत्याचा म्हणजे ठिबक कोणती केलेली आहे आपण? हे फॉर्च्यूनचा ट्रिप आहे। फॉर्च्यूनचा। लागवड कोणत्या महिन्यामध्ये करावी? लागवड फेब्रुवारी आणि आता आपण ऑगस्ट। यासाठी चांगले मार्केट कोणते आहे खरबुजासाठी? वाशी मार्केट आणि पुण्यातलं। आपल्याला खरबूज मागील वर्षी आपण केलेला आहे, चांगला अनुभव आहे। तर जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी काय नियोजन करणे गरजेचे आहे ज्यामुळे आपल्याला जास्त उत्पन्न मिळेल? आधी मार्केटिंगचं करावं लागतं नियोजन। ओके, मार्केटिंग कसं होईल, आधी पहिले बुकिंग किती झाले किती नाही ह्याचं आधी बघावं लागेल सगळीकडे। आधी कुठलं मार्केटला चालेल किंवा ना चालेल हे आधी बघावं लागेल। आपण कोणत्या मार्केटला पाठवताय सर्व माल? वाशी मार्केटला सर। वाशी। याचा जो दर कशावर ठरवला जातो? नगावर असतो, किलोवर असतो? 1 किलो। काय दर मिळतो 1 किलोसाठी? 1 किलोचा कमीत कमी 20, 17, 18, जास्तीत जास्त म्हणलं तर 35, 30। गेल्या वेळेचा मला हायेस्ट भेटला होता 55 रुपये किलो। किती टन निघाला होता साधारण? 9.5 टन। 9.5 टन टोटल? हो, 45च्या खाली मार्केट घेतलं नव्हतं। हे जे पीक आहे किती दिवस चालतं ह्याचा फळाचा कालावधी? 62 दिवस। 62 ते 85 दिवस। सुरू होण्यात 55 दिवस। आणि त्यानंतर पुढं माल वाढेल तसं मग 10-15 दिवस। आपला काय सांगाल आपण शेतकरी बांधवांना, या पिकातून आपल्याला चांगले उत्पन्न मिळू शकते? हो, आवर्जून करा म्हणून शेतकरी बांधवांना। चांगलं आणि कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणारं पीक आहे। कालावधीमध्ये जास्त उत्पन्न आणि फायदेशीर उत्पन्न। आपला अनुभव काय सांगाल? गेल्या वर्षीचा पूर्ण अनुभव सांगा तुम्ही, किती लागवड केली आणि किती पैसे मिळाले? वेळेस 3 एकर लागवड केली ती। खर्च झालता एकरला 2,30,000 रुपये। ओके, सगळा ड्रिप्स आहे। आणि उत्पन्न झालं तर 6.5 लाख रुपये 3 एकर। ओके, म्हणजे निश्चितच आपल्याला एकरामधून इतर पीक घेण्यापेक्षा हे एकदम कमी वेळेमध्ये जास्त उत्पन्न देणार आहे। नागाळी आता उद्भव चालू व्हायला लागला ह्याचा। ही नागाळी उद्भव, ह्याच्यावर कोणती फवारणी करायची? ह्याच्यावर फवारायचं आपण 10-40 टाटा मानिक।
ही थ्रिप्सचं प्रमाण आहे बा, असं पान वाढून घेणं, हे उन्हाचा चटका आणि थ्रिप्स हे संघ येतं. ह्याच्यासाठी काय करायचं मग? ह्यासाठी आपण कॅब्रोटॉप घेतलं तरी चालतं, म्हणजे कमी होतं प्रमाण ह्याचं. सगळं प्रमाण असं सगळं पान सगळं होतं क्लिअर. ह्या पानासारखं क्लिअर पान होतं पुन्हा हे कॅब्रोटॉप फवारलं. आणि ह्युमिकचं असलं तर मुळी वाढीसाठी त्याला प्रोसेस करतं. ओके. नागाळी म्हणजे असं ही गोल आकार असतो, ही गोल गोल असं सापावणीचं सेम टू सेम, त्यामुळे त्याला नागाळी असते. ही फडी ही जी येते नागाळी निघत बाहेर. हो, एकदम सूक्ष्म जीव आहे ह्याचा. दिसत नाही अशी लगी आपल्याला क्लिअर पानात क्लिअर कळेल बघा. ठीक आहे, धन्यवाद साहेब. धन्यवाद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही आपण आपल्या शेती गुरुजी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.